हॅलो, नमस्कार. कुकिंग क्रिएशन मराठी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लग्नाच्या पंक्तीत मिळतो तसा मसाले भात. जनरली आपण असा मसाले भात घरी करत नाही, तर आज बघूया आपण कसा करायचा मसाले भात. मसाले भातासाठी मी पहिला अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहेत. कोलम तांदूळ वापरते मी. त्याला स्वच्छ धुवून घ्यायचा पहिला. आणि हे बघू शकता तुम्ही, हे मसाले घेतलेले आहेत आम्ही. त्यामध्ये वाटाणा, तोंडलं, तमालपत्र, कढीपत्ता, आलं लसणाची पेस्ट, गोडा मसाला, काळा मसाला आणि थोडा गरम मसाला 1 चमचा घेतला आहे मी, लाल तिखट. आणि आपण बघूया, पहिला थोडासा कुकर गरम करून त्याच्यामध्ये तेल टाकून थोडंसं तेल गरम करून घ्यायचं. आणि मग गॅस बारीक करा किंवा बंद करा. आणि त्यामध्ये पहिला मोहरी टाकायची. मोहरी टाकून थोडी मोहरी तडतडली की मग आपण कढीपत्ता टाकायचा, तमालपत्र टाकायचे, थोडंसं परतून घ्यायचं. त्यानंतर मग आपण पुढचे मसाले टाकू याच्यामध्ये. यामध्ये आपण हे बघा, कढीपत्ता कसा थोडासा भाजून घ्यायचा. कढीपत्ता थोडासा भाजून झाला की मग आपण पुढचे मसाले टाकू. गॅस बंदच केलाय मी आता. त्यामध्ये गरम मसाला, धने पावडर आणि थोडीशी मिरची आलं लसणाची पेस्ट टाकली मी. आता थोडंसं हलवून घेऊया. इकडे मी तांदूळ धुवून ठेवलेत, म्हणजे फार वेळ भिजत नाही ठेवले त्याला, फक्त धुवून ठेवलेत. त्याच्यात तांदळाला पावडर असते ना, त्यामुळे ती पावडर शक्यतो धुवून जावी म्हणून तांदूळ धुवूनच घेतला. मसाले भात करताना शक्यतो तांदूळ थोडासा धुवूनच घ्यायचा. तर लाल तिखट टाकले, हळद टाकते, गोडा मसाला टाकलाय मी. आता थोडंसं हलवून घेऊ, सगळे मिक्स करून घेऊ एकत्र. आता वाटाणा टाकते. वाटाणा पण थोडासा परतून घ्यायचा. वाटाणा हे टाकले मी. तोंडल्याचे काप टाकलेत, उभे नाही केले मी काप, आडवेच केले, कारण ते एवढे बारीक शिजले जाते, मध्ये मध्ये येतात म्हणून आडवेच काप केले मी त्याचे. थोडंसं परतून घ्यायचं. सगळा मसाला वाटाणा आणि तोंडल्याला लाग. तुम्ही इतरही भाज्या टाकू शकता, म्हणजे जनरली वांग टाकतात त्याच्यामध्ये. वांग्याचे 1-2, अर्धा किलोला 1-1.5 वांग्याचे काप टाकले तरी पुरेसे होतात. आता मी गरम मसाला टाकला सगळं झाल्यावर. आणि हा सगळा मसाला करून झाल्यावर मग मी 1 चमचा जिरेची पूड टाकणार आहे. तुम्हाला दाखवते मी पुढे. तर तांदूळ टाकले मी धुतलेले. आता हे सगळं तांदूळ, सगळे स्वच्छ धुतलेले तांदूळ टाकल्यानंतर सगळं मस्त परतून घ्यायचं. एकदा सगळं मिक्स करायचं व्यवस्थित. इकडे मसाला लागला पाहिजे त्याला. आणि थोडी हीट, गॅस थोडासा वाढवला की त्याच्यामध्ये पाणी सगळं सोक होऊन जाईल. थोडंसं कोरडे झाले की मग आपण पाणी ॲड करणार. त्याच्यामध्ये साधारणतः अर्धा किलो तांदूळ घेतला मी. त्याला एक माझ्याकडे मोठा तांब्या आहे, तो 1 तांब्या मी पाणी घालणार आहे, कारण थोडासा जास्त शिजलेला असतो मसाले भात. तो पंक्तीतला जो मसाले भात असतो चिकट असतो थोडासा, नाही का, हाताला आपल्या चिकटत असतो. कोरडा कोरडा भात नाही चांगला. हे बघा, मी एवढं पाणी. आता मीठ टाकते. आता चांगलं सगळं मीठ आपण कुकरमध्ये करतोय, त्यामुळे मीठ व्यवस्थित हलवून घ्यायचं, नाहीतर एकाच जागेवर ते टाकलेलं मीठ चिकटून राहतं. थोडासा गूळ टाकला मी, थोडासा. तुम्हाला हवा असेल तर टाका, नसेल तर नाही टाकला तरी चालेल. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतले. तर मला ह्याला मी झाकण लावणार आहे आणि 1 शिट्टी काढून थोडा वेळ मी बारीक गॅसवरती ठेवून देणार आहे. 5 ते 7 मिनटं
बारीक गॅसवरती मी ठेवून देणार आहे. हे बघा मी कुकरला टोपण लावते आणि एक शिट्टी काढून घेणार आहे मी. एक शिट्टी काढून मी 5 ते 7 मिनटं ठेवलं आहे. बघा मस्त शिजलं आहे. बघू शकता तुम्ही कसं शिजलं आहे. अर्धा किलोचा भात झाला. माझ्याकडे तेवढाच कुकर आहे, त्यामुळे छान शिजून झाला आहे. बघा कलर पण कसा आलाय मस्त. बघूया काढून. हे बघा मऊ शिजलाय, चिकट पण झालाय. तर तुम्ही करून बघा एकदा नक्की. मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की कसा झाला तो. आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रमैत्रिणीसोबत नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या पुढे जी बेल आयकॉन आहे त्याच्यावर प्रेस करून ठेवा, म्हणजे येणाऱ्या आपल्या प्रत्येक रेसिपीची आपल्याला नोटिफिकेशन मिळेल. आपला व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.